ते एक वाक्य लक्षात घेऊन जा माझ्या या कीर्तनामधून. तुम्ही निवडलेला मार्ग जर सत्याचा असेल, तुम्ही जर कुणाचं वाईट कधी तुम्ही जर कुणाचं वाईट करण्याचं ठरवलेलं नसेल, तुमच्या मनामध्ये कुणाबद्दल वाईट पाप नसेल, तुमची नीतिमत्ता स्वच्छ असेल, तुम्ही जर धर्माच्या मार्गाने चालणारे असाल तर अजिबात काळजी करू नका, कारण धर्माने चालणाऱ्या व्यक्तीचा रथ आज भगवान श्रीकृष्ण चालवतात. तुमचा विजय निश्चित आहे. अजिबात काळजी करण्याची एखादी क्षमा करू नका. भगवान के घर देर है, देर नाही आहे. त्याचं जिवंत उदाहरण सांगतो. तुम्ही फक्त तुमचं प्रामाणिकपणाने काम करत राहा, एक दिवस विजय तुमचा निश्चित होईल. त्याचं एक जिवंत उदाहरण या ठिकाणी सांगतो. त्याचं कारण असं आहे, त्या विषयाकडे मला जायचं नाही पण विषय ट्रेंडिंग आहे म्हणून तुम्हाला सांगतो. 28 जवळजवळ 20 ते 22 वर्ष मराठा समाजाचे नेतृत्व करणारे मनोज दादा झरांगे पाटील 20 ते 22 वर्ष समाजाशी प्रामाणिकपणे समाजासोबत समाजासाठी लढा देत राहिले. 20 ते 22 वर्ष त्याच्या समाजातल्या लोकांनी त्याला त्रास दिलेला नसेल, दिला नसेल का? 100% दिले असेल. त्या माणसाला आपल्या समाजाने आपल्या महाराष्ट्राने त्रास दिलेला असेल, पण तो माणूस 20 ते 22 वर्ष आपलं काम प्रामाणिकपणे करत राहिला. आज सगळ्या जगाने त्याला डोक्यावर घेतलं. तुम्ही तुमच्या प्रामाणिकपणावर ठाम राहा, जग तुमची दखल घेतल्याशिवाय राहणार नाही. काय करायचं एखाद्याला नाव ठेवू, काय करायचं एखाद्याला नाव ठेवू? हे बघा, ज्या वेळेस आपण दुसऱ्याला नाव ठेवतो ना, त्यावेळेस हे बोट त्याच्याकडे असतं, पण 3 बोट मात्र तुमच्याकडे असतात. जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्याला नाव ठेवता ना, तेव्हा 3 बोट विचारत असतात, तू किती धुत्याने तुझ्याने धुतलेला आहे ते बघ. तू स्वतःच आत्मपरीक्षण करून बघ, तू किती चांगला आहे. दुसऱ्याला काय नाव ठेवतो?